पाव किलो शेंगदाणे भाजून घ्यायचे. नंतर ते असे सोलून घ्यायचे, चांगले खमंग भाजायचे आणि मग ते असे सोलून घ्यायचे. आणि हे गूळ घ्यायचं 1 वाटी, त्याच्यात थोडंसं पाणी घालून त्याचा आता आपण पाक बनवायचा. चिक्कीचा गूळ घेऊन त्याच्यात थोडंसं पाणी घालायचं आणि त्याचा पाक करून घ्यायचा. आपण तिळाच्या लाडूला कसं करतो तसाच पाक केला तरी चालतो. गॅसवरती चांगला तो गूळ मेल्ट करून घ्यायचा आणि मग चांगला उकळला की त्याचा पाक होईपर्यंत बारीक गॅसवर सारखं ढवळत राहायचं. हा पाक झालेला आहे, तो आपण असं पाण्यात टाकून बघायचा. म्हणजे तो असं घट्ट झाला की ओळखायचं की पाक तयार आहे, नाही तर मग असं आवाज आला पाहिजे. तर त्याच्यामध्ये आपण हे सोलून घेतलेले मेथीचे शेंगदाणे घालायचे, हलवायचे. मग तूप लावलेलं जे ताट घ्यायचं, त्याला तूप लावायचं आणि त्याच्यावरती हे पाकात घातलेला पसरून घ्यायचं. हाताला तूप लावून घ्यायचं आणि असं जास्त गोड नको म्हणून मी कमी वापरलाय. शेंगदाणे जास्त लागतो. गार झालं की मग